ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಜೈ ಜಿನೇಂದ್ರ. ಮಧ್ಯಪ್ರದೇಶದ ದಾಮೋಹ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿರುವಂತಹ ಕುಂಡಲ್ಪುರ್ ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಫೆಬ್ರವರಿ 16 25 ಕುಂಡಲ್ಪುರ್ ಬಾಬಾ ಎಂದೇ ಖ್ಯಾತಿಯಾಗಿರುವ ಭಗವಾನ್ ಆದಿನಾಥ್ ತೀರ್ಥಂಕರರ ಪಂಚಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವವು ಅತಿ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನೆರವೇರಿತು. ಆಚಾರ್ಯ ಶ್ರೀ ಭಗವಾನ್ 108 ವಿದ್ಯಾಸಾಗರ್ ಮುನಿ ಮಹಾರಾಜರ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ನೆರವೇರಿತು. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಡೆದಂತಹ ಪಂಚಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 500,000 ಹೆಚ್ಚು ಜನ ಸೇರಿದ್ದರು. ಪ್ರತಿದಿನ ವಿವಿಧ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಅಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿದ್ದವು. ಆಚಾರ್ಯರ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ನಡೆದಂತಹ ಈ ಐತಿಹಾಸಿಕ ಪಂಚಕಲ್ಯಾಣ ಮಹಾಮಹೋತ್ಸವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಒಟ್ಟು 6,733 ಪ್ರತಿಮೆಗಳನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಿಸಲಾಯಿತು. ಈ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆಗಳ ಪೂಜೆ ನೆರವೇರಿದ ನಂತರ ಮೂರ್ತಿಗಳನ್ನು ಭಾರತ ಸೇರಿದಂತೆ ಜಪಾನ್, ಸಿಂಗಾಪುರ್, ಅಮೆರಿಕಾ, ಇಂಗ್ಲೆಂಡ್ ಮುಂತಾದ ಕಡೆ ಇವುಗಳನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಿಸಲಾಗುವುದು. ಅದಲ್ಲದೆ ಈ ಪಂಚಕಲ್ಯಾಣ ಮಹಾಮಹೋತ್ಸವದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾಡಿನ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಆಗಮಿಸಿ ತಮ್ಮ ಉಪಸ್ಥಿತಿಯನ್ನು ತೋರಿದರು. ಅದಲ್ಲದೆ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾದಂತಹ ಶಿವರಾಜ್ ಸಿಂಗ್ ಚೌಹಾಣ್ ಅವರು ಭೇಟಿ ನೀಡಿ ಶ್ರೀಗಳ ದರ್ಶನ ಪಡೆಯುವುದಲ್ಲದೆ ಕುಂಡಲ್ಪುರ ಕ್ಷೇತ್ರವನ್ನು ಅತಿಕ್ಷಯ ಕ್ಷೇತ್ರ ಮತ್ತು ಪವಿತ್ರ ಕ್ಷೇತ್ರ ಎಂದು ಘೋಷಿಸಿದರು. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಕುಂಡಲ್ಪುರ ಕ್ಷೇತ್ರದ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಸುಮಾರು 4 ಕಿಲೋಮೀಟರ್ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಮದ್ಯ ಮಾರಾಟ ಮತ್ತು ಮಾಂಸ ಮಾರಾಟಕ್ಕೆಯನ್ನು ನಿಷೇಧಿಸಿ ಒಂದು ಆದೇಶವನ್ನು ಸಹ ಹೊರಡಿಸಿರುವುದು ಹೆಮ್ಮೆಯ ಸಂಗತಿಯಾಗಿದೆ. ಒಟ್ಟಾರೆ ಇಡೀ ವಿಶ್ವವೇ ಬೆರಗಾಗುವಂಥ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಈ ಪಂಚಕಲ್ಯಾಣ ಮಹಾಮಹೋತ್ಸವವು ನೆರವೇರಿತು. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಮಾತಾ ಪಿತಾ ಬನ್ನೆ ಕಾ ಜಿನ್ನೇ ಸೌಭಾಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತ ಹೋತಾ ಹೈ ಔರ್ ವೋ ಅಪ್ನೇ ಜೈನ್ ಕುಲ್ ಅಗರ್ ಆಪ್ನೇ ದಿಗಂಬರ್ ಜೈನ್ ಕುಲ್ ಮೇ ಪದ ಅಪ್ನೇ ಜನ್ಮ ಲಿಯಾ ಹೈ ತೋ ಅಗರ್ ಆಪ್ಕೋ ಅಗರ್ ಭಗವಾನ್ ಕೆ ಮಾತಾ ಪಿತಾ ಬನ್ನೆ ಕಾ ಸೌಭಾಗ್ಯ ಮಿಲಾ ಹೈ ತೋ ವಹ ಅಪ್ನೇ ಜೀವನ್ ಕಾ ಸಬ್ಸೆ ಬಡಾ ಏಕ್ ಪದ ಹೋತಾ ಹೈ ಕಿ ಆದಮಿ ಯಹಿ ಚಾಹತಾ ಹೈ ಕಿ ಜಬ್ ಭಿ ಮೇರಾ ಜನ್ಮ ಹೋ ಔರ್ ಜಬ್ ಭಿ ಮೈ ಶರೀರ ಛೋಡೂ ಉಸ್ಕೆ ಪಹಲೆ ಏಕ್ ವೀತರಾಗ್ ಭಗವಾನ್ ಕಿ ಪ್ರತಿಮಾ ರಖ ಸಕೂ, ಏಕ್ ಸಮ್ಯ ಅಪ್ನಾ ಸೌಧರ್ಮೇಂದ್ರ ಬನ್ ಸಕೂ ಔರ್ ಏಕ್ ಬಾರ್ ಭಗವಾನ್ ಕೆ ಮಾತಾ ಪಿತಾ ಬನ್ ಸಕೂ. ಯ ಸರ್ವೋಚ್ಚ ಪದ ಕೋ ಆಪ್ನೆ ಪ್ರಾಪ್ತ ಕಿಯಾ ಹೈ, ನಿಶ್ಚಿತ ಹಿ ಹಮ್ ಆಪ್ಕೆ ಪುಣ್ಯ ಕೆ ಅನುಮೋದನಾ ಕರ್ತೆ ಹೈ ಔರ್ ಆಪ್ಕೆ ಪುಣ್ಯ ಕೆ ಮಾಧ್ಯಮ ಸೆ ಆಪ್ಕೆ ಘರ್ ಮೇ ಬಹುತ್ ಪ್ರಕಾರ ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿ ಕಾ ಸಂಚಾರ ಹೋಗಾ ಔರ್ ನಿಶ್ಚಿತ ಹಿ ಆಪ್ಕೋ ಬಹುತ್ ಅಚ್ಛಿ ಸದ್ಗತಿ ಪ್ರಾಪ್ತ ಹೋಗಿ ಔರ್ ಆಪ್ಕೋ ಮೈ ಭಗವಾನ್ ಕೆ ಮಾತಾ ಪಿತಾ ಬನ್ನೆ ಕಿ ಪಾರಸ್ ಪರಿವಾರ ಕೆ ಓರ್ ಸೆ ಬಹುತ್ ಬಹುತ್ ಶುಭಕಾಮನೆ ದೇತಾ ಹೂಂ. ಅಭಿ ಯಹಾಂ ಪೆ ಕುಂಡಲ್ಪುರ್ ಕಮೇಟಿ ಕೆ ಹಮಾರೆ ಶೈಲೇನ್ ಜಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಮಂತ್ರಿ, ಕೋಶಾಧ್ಯಕ್ಷ ಮಹೋದಯ, ಹಮಾರೆ ನಿರಾಲಾ ಜಿ, ಹಮಾರೆ ಆದಿತ್ಯ ಮನಿಯಾ ಜಿ ಔರ್ ಬಹುತ್ ಸಭಿ ಪದಾಧಿಕಾರಿ ಆಜ್ ಹಮಾರೆ ಜೊ ಭಗವಾನ್ ಕೆ ಮಾತಾ ಪಿತಾ ಬರ್ ರಹೇ ಉನ್ಕಾ ಸಮ್ಮಾನ್ ಕರ್ ರಹೇ ಹೈ. ಆಯಿಯೇ ಅಗಲೇ ಕ್ರಮ ಪರ್ ಆಮಂತ್ರಿತ ಕರ್ತೆ ಹೈ ವಿಜಯ್ ಧುರಾ ಜಿ, ಹಮಾರೆ ನಾಮ ಬತಾಯೆ ಅಗಲೇ ಕ್ರಮ ಪೆ ಬತಾಯೆ ಆಪ್ ನಾಮ್ ಮೇ ಏಕ್ ದೋ ಲೋಗ್ ಕಾ ಮೈ ಸಮ್ಮಾನ್ ಕರ್ ರಹಾ ಹೂಂ. ಬೋಲಿಯೆ. ಯೆ ಸಂಜಯ್ ಜಿ ಕಾ ಹೋ ಗಯಾ, ನೀಲ್ ಕಮಲ್ ಜಿ, ಶ್ರೀ ನೀಲ್ ಕಮಲ್ ಜಿ ಜೈನ್ ರಾಹತ್ಗಢ್. उन्हें उनको परिवार को भी आज भगवान के माता पिता बनने का सौभाग्य प्राप्त हुआ है. श्री नील कमल जैन राहतगढ़, वो आइए हम उनका पूरा कुंडलपुर कमेटी उनका सम्मान करती है. और आइए आप लोग पहले क्रम से खड़े हो जाइए. देखिए आपने अपने जीवन पे सर्वोच्च पद को प्राप्त किया है और देव शास्त्र गुरु के प्रति समर्पित बड़े बाबा के दरबार में और छोटे बाबा के समोसरण में आपने भगवान के इस उच्च पद के माता पिता के पद को प्राप्त किया है. निश्चित ही आपके पुण्य के एक बहुत ही असातिशय पुण्य का उदय आया है और आप लोगों को ये सर्वाना नमस्कार. जय जिनेन्द्र. मध्य प्रदेश दामोह येथील कुंडलपुर येथे संपन्न होत असलेल्या बड़े बाबा आदिनाथ तीर्थंकर यांचा पंचकल्याण महोत्सव 16-25 संपन्न झाला. या पंचकल्याणच्या महोत्सव संदर्भी सुमारे रोज 5 लाखांहून जास्त लोक ह्या पंचकल्याण उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करून दिले. त्याचबरोबर ह्या पंचकल्याणामध्ये सुमारे 6,733 प्रतिमांचे प्रतिष्ठापन करण्यात आला. यामध्ये काही प्रतिष्ठापित होणारे अमेरिका, इंग्लंड, जपान, सिंगापूर इथेही प्रतिष्ठित होणारे मूर्तींचाही इथं पूजापाठ करण्यात आला. आचार्य श्री भगवान विद्यासागर मुनी महाराजांच्या सान्निध्यात हा कार्यक्रम पार पडला. ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आचार्यश्रीचे दर्शन घेऊन व हे कुंडलपूर क्षेत्र पवित्र क्षेत्र म्हणून घोषित केले. त्याचबरोबर ह्या कुंडलपूर क्षेत्राच्या 4 किलोमीटरच्या व्याप्तीमध्ये मद्य मांस विकण्याचा बंदी पण घालून त्यांनी आदेश पण जारी केले. ह्या कार्यक्रमासाठी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, केंद्रीय मंत्री पीयूष गोयल, प्रल्हाद पटेल सहित अनेक मुख्यमंत्री, मंत्री,
केंद्रीय मंत्री व गण्य लोक ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून हे कार्यक्रम यशस्वी केले। धन्यवाद। नमस्कार, सादर जय जिनेंद्र। हाल ही में हुए फेब्रुवरी 16 से 25 तारीख तक मध्य प्रदेश दामोह के जिले में रहने वाले कुंडलपुर गांव में भगवान आदिनाथ भगवान का पंच कल्याण महोत्सव संपन्न हुआ। बड़े बाबा के नाम से जाने वाले ये मंदिर में 6,733 प्रतिमाओं की प्रतिष्ठित होने का कुंडलपुर पहुंचे थे और इसी के दौरान ये प्रतिमाएं जापान, सिंगापुर, अमेरिका और इंग्लैंड में भी प्रतिष्ठापित होने वाले हैं। आचार्य श्री भगवान विद्यासागर जी के सानिध्य में एक कार्यक्रम पार पड़ा है। साथ ही हर रोज पंच कल्याण पूजा में 5 लाख से भी ज्यादा लोग इस कार्यक्रम में उपस्थित रहकर कार्यक्रम की शोभा बढ़ाए। इसी दौरान मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान इन्होंने कुंडलपुर क्षेत्र को पवित्र क्षेत्र घोषित करते हुए यहाँ के 4 किलोमीटर के आसपास मध्य मांस बेचने के भी बंदी किया है। इस दौरान पूरे पंच कल्याण के महोत्सव में केंद्रीय मंत्रीगण और मध्य प्रदेश के मंत्रीगण अनेक गण्य व्यक्तियों ने हिस्सा लेकर कार्यक्रम को यशस्वी किया है। धन्यवाद। भैया धक्का क्यों दे रहे? और हम देख रहे हैं।